मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा, कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा, आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा। गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। 2014 मध्ये सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकदाही सुट्टी घेतली नव्हती अशी माहिती अधिकारातून पुढे आली होती। त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी 56 वर्ष सुट्टी घेतली नसल्याचं म्हटलं आहे। बारामतीच्या उडवंडी सुपेमध्ये झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते। शरद पवार गेल्या 60हून अधिक वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत। त्यांच्या राजकीय करिअरची सुरुवात काँग्रेसमधून झाली तर 1999 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली। राजकारणात आल्यानंतर त्यांनी एकही सुट्टी घेतली नाही असं शरद पवार म्हणाले। जनतेला संबोधित करताना शरद पवार म्हणाले, तुम्ही लोकांनी मला आमदार केलं, मंत्री केलं, 4 वेळा मुख्यमंत्री केलं, मात्र तुम्ही लोकांनी मला 56 वर्ष एकही सुट्टी दिली नाही। शेतकरी देखील आपल्या बैलाला सुट्टी देतो, मात्र आपण मला सुट्टी दिली नाहीत असंही ते म्हणाले। इतकी वर्षे लोकांनी साथ दिली, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की शेवटपर्यंत विकासाची कामे करत राहायची। गावात, जिल्ह्यात आणि दिल्लीत तुम्हा लोकांना पुढे ठेवूनच काम करायचं हे सूत्र ठेवून काम करतोय। तुम्हा सर्वांची साथ आहे, याबाबत कृतज्ञता व्यक्त करतो असं म्हणत शरद पवारांनी जनतेचे आभार मानलेत। आज जी काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाकडे मी आता काही बोलू इच्छित नाही। आणि एक गोष्ट जाहीर करून सांगतो, गेले 20 वर्ष मी एक निकाल घेतला। मी निकाल हा घेतला, आता नव्या पिढीच्या हातात द्या। मी नव्या पिढीच्या हातात दिलं। मी गेलो दिल्लीला, देशाचं पार्लमेंट, देशाचं राजकारण या सगळ्या गोष्टीत महाराष्ट्राचा आणि वाराणसी मतदारसंघाचा कसा उतरावा याच्यासाठी मी काळजी घेतली। पण त्यांच्या हातात काम दिलं, त्यांनी काय दिले लावले मला माहिती। आता मला ऐकायला लागते, मला गाईड त्या ठिकाणी ऐकायला लागते की हे काम झालं नाही, इथं पाण्याचं दुखणं आहे, तिथं ते दुखणं आहे। तर ठीक आहे, जे झालं हे झालं, मला कोणाला टीका करायची नाही, मला दुरुस्त करायचं आहे आणि ती दुरुस्त करायची हिंमत माझ्यामध्ये आहे। एवढंच त्याचं काही लोक वाचनामध्ये सांगतात या वयात सुद्धा तुम्ही हिंडता। आता हे असं म्हणलेलं मला पटत, ते म्हणतात या वयाची फिरत, मी काय म्हातार झालो? हां, तसं वयांची एकदा काम करायचं ठरवलं, जनतेचा फाशीवा असला तर त्या फाशींच्या आपण वाचायचे करू शकतो, यश आणू शकतो आणि ते यश त्या ठिकाणी नक्की आणू एवढीच खात्री या ठिकाणी तुम्हाला देतो आणि तुम्हाला सगळ्यांची साथ सुफियाला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो। लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।